नमस्कार मित्रांनो, मी ओमकार तुमचं स्वागत करतो आपल्या मराठी यूट्यूबच्या एका नवीन व्हिडिओमध्ये। आज जागतिक महिला दिन आहे आणि त्यानिमित्त आपले जे प्रेक्षक आहेत, ज्या महिला किंवा जे कोणी बघतात महिला, त्यांना आमच्या चॅनलकडून खूप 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 साऱ्या महिला दिनाच्या शुभेच्छा। तर आज आपण महिला दिन स्पेशल म्हणून एक व्हिडिओ बनवायला आलो आहे, जो दादरमध्ये आपण आलो रवींद्र नाट्य मंदिरमध्ये। आनंदयात्री म्हणून महिला कला महोत्सव आहे। तर त्याच्यामध्ये आपल्याला खूप साऱ्या म्हणजे ज्या आर्टिस्ट महिला आहेत त्यांनी आर्ट्स जे केलेलं आहे त्याचं एक्झिबिशन आहे। त्यानंतर छोटे स्टॉल्स आहेत, ज्या उद्योजक महिला आहेत त्यांचे स्टॉल्स आहेत, तर ते आपण या फेस्टिवलमध्ये बघू शकतो। आणि खूप साऱ्या क्रिएटिव्ह आयडियाज इथे केलेल्या आहेत, ज्या आपल्याला बघायला भेटू शकतात। तर आपण या फेस्टिवलला भेट देऊया आणि बघूया की आपल्याला काय काय बघायला भेटतं। तर चला माझ्याबरोबर। महिला दिनानिमित्त महिला ज्या थोर समाजसुधारक किंवा ज्यांनी या समाजामध्ये परिवर्तन करण्यासाठी प्रयत्न केला, त्या सगळ्या महिलांचा फोटोज आणि त्यांचं कार्य लावलं आहे। तर आपण पुढे बघूया। इथे अहिल्याबाई होळकरांचं आहे, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर। त्यांची डिटेलमध्ये माहिती, त्यांचा जन्म आणि त्यांची पुण्यतिथी वगैरे हे सगळं डिटेल दिले। त्यानंतर इथे पुढे जे आपण आल्यानंतर बघू शकतो की सावित्रीबाई फुले, क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांच्याबद्दल जे काय त्यांची माहिती आहे, त्यांचं कार्य आहे, त्याच्याबद्दल त्यांनी सगळं डिटेलमध्ये माहिती दिली आहे। पुढे आल्यानंतर आपण बघू शकतो की तारा राणी 1675 ते 1761 ह्या कारकिर्दीत त्यांनी परिवर्तन आणलं समाजामध्ये। श्री आनंदयात्री महिला कला महोत्सव आहे हा 2023चा। आनंदी गोपाळ जोशी 1865 ते 1887 या पहिल्या महिला डॉक्टर होत्या, ज्यांच्यावर पिक्चर पण बनला होता, मराठी मूवी। त्यानंतर लक्ष्मीबाई टिळक त्यांच्याबद्दल माहिती आहे। पुढे आल्यानंतर आपण बघू शकतो की ताराबाई शिंदे 1850 ते 1910 या कालामध्ये त्यांनी समाज सुधारण्यासाठी प्रयत्न केला, त्याची सगळी डिटेल माहिती दिली। तर मित्रांनो, आता आपण रवींद्र नाट्य मंदिरमध्ये आलो। रवींद्र नाट्य मंदिरमध्ये आतमध्ये आल्यानंतर कलादालन आहे, जिथे आता आर्टचं एक्झिबिशन भरलं आहे। ज्या महिला दिनानिमित्त ज्या आर्टिस्ट महिला आहेत त्यांनी खूप छान छान पेंटिंग केलं आहे, त्यांचं आतमध्ये एक्झिबिशन आहे। तर आपण आतमध्ये व्हिजिट करूया आणि बघूया की आपल्याला काय काय छान प्रकारचं आर्ट बघायला भेटतं आहे। चला, छानसं पु ल देशपांडेंचं चित्र आहे, मस्त एकदम छान। त्यानंतर हा गेट आहे आतमध्ये जायला। आतमध्ये आपल्याला पहिला लता दीदींचं एक मोठंसं पेंटिंग आहे। आपण पुढे बघूया आपल्याला काय काय बघायला भेटतं आहे। निसर्गाचं चित्र काढलं आहे, खूप छान चित्र आहे एकदम, म्हणजे तुम्हाला प्रॉपर गेल्याचा फील येईल ही चित्र बघताना, तिथे असल्याचा फील येईल तुम्हाला ही चित्र बघताना। त्यानंतर हे एक महिलेचं चित्र आहे, मयुरी घाणेकर म्हणून आहे, त्यांनी बनवलं आहे। त्याच्या पुढे पण एक आर्ट आहे, याच्यामध्ये बाईकचं असं बाईक आणि बुल असं करायचा प्रयत्न केला आहे। खूप छान एकदम इमॅजिनेशन खूप छान आहे।
लाईन्स आहेत आणि लाईन्स ओके, म्हणजे हे डॉट पेंटिंग्समध्येच आहेत किचन आणि हे. हँड पेंटेडमध्ये काही किचन्स पुढचे घेतलं तर 49 रुपीज आहे. हे हँड पेंटेड आहे, हे डॉट पेंटिंग आहे आणि हे पण डॉट पेंटिंग आहे. लँडस्केप आणि हे पण त्याच्यात झालं, लँडस्केपमध्ये झालं ना. हे लँडस्केप सगळी सेम प्राईस आहे, त्यांचे वेगळे. हे एक मूनचं आर्ट बनवलं आहे. आपण असं बघितलं तर तुम्हाला एक्झॅक्टली मूनचा फील येईल. हे ब्लॅक पेंटिंग आणि त्याच्यावर ते लाईक 3D सारखा फील करायचा प्रयत्न आहे. खूप छान आहे. हे जे बघतोय त्याला गोल्डन लीफ आर्ट बोलतात. लीफचं पेंटिंग केलं आणि त्याला गोल्डनचा वर्क असं दिलं आहे. त्यानंतर हे सगळे फ्लॉवर्स वगैरे टाईपमध्ये डिझाईन्स आहेत. हे पण कमळाचं पेंटिंग आहे, खूप छान आहे. त्यांची जी भूमिका आहे तुम्ही आठवत असेल तर ते म्हणजे अगदीच प्रॉपर रिअलवाला अगदी तो हे होतं त्यांनी कॅरेक्टर होतं. आज महिला दिन, त्याबद्दल दादांच्या भाषेतच तुम्हाला शुभेच्छा देतो. आज महिला दिन आले. मी महिला दिनाच्या निमित्ताने आम्ही प्रदर्शन पाहायला आलो. आई शोर काय मस्त प्रदर्शन. आई शोर म्हणजे हा देवाचा का देवीचा. पण कसं सांगतो तुम्हाला, तुमच्या म्हणजे पहिला देवी ती देवी प्रसन्न तर बाकी सगळं प्रसन्न. पुन्हा एकदा तुम्हाला सगळ्यांना खरं शुभेच्छा. शंकरा शंकरा नाद घुमू दे डमरूचा. शंकरा शंकरा नाद घुमू दे डमरूचा. जोडी ही नरमादीची संसाराची गोडी मेळ वाद्याचा. जोडी ही नरमादीची संसाराची गोडी मेळ वाद्याचा. शंकर पार्वतीचे रूप संबळ वाद्याला. शंकर पार्वतीचे रूप संबळ वाद्याला. गोंधळी घालती गोंधळ लग्न रूपी आनंदी सोहळ्याला. करुणी जागरण साध घाली ती आई जगदंबेला. करुणी जागरण साध घाली ती आई जगदंबेला. तुंतुण संबळ वाजवीत अवतान 33 कोटी देवाला. गोंधळ मांडला ग आई गोंधळ तुळजा भवानीचा. पुरुष संस्कृतीचा विरोध करण्या उभी ठाकली ही नारी. पुरुष संस्कृतीचा विरोध करण्या उभी ठाकली ही नारी. वाजवीत संबळ केली तुळजापूरची वारी. घालुनी साध भयदार उघड. घालुनी साध भयदार उघड आली तुझ्या दारी. रूप आदिशक्तीचे आज दिसते गंभारी. उदय गंबाबाई आई उदय गंबाबाई. गुणगान तुझे गाई आई उदय गंबाबाई. आज तुम्ही सगळ्या महिला, मला खरंच तुमच्या म्हणजे तुम्ही फक्त महिला नाही, ते मला तुम्ही आई अंबाबाईचं रूप दिसला. त्यानंतर जे काही तुम्ही नक्षीकाम केलं हे एखादं देवीचं रूपच करू शकतं, ते नटवू शकतं आणि त्याचा साक्षात्कार आज झालेला आहे. तुम्हाला सगळ्यांना माझ्याकडनं खरंच खूप खूप शुभेच्छा. आयुष्यात जे करा यश तुमच्या पाठीशी असणार आहे एवढी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. तर आता आपण पुढे बघूया की इथे काय काय स्टॉल आहेत. इथे आपल्याला लेडीजचे परफेक्ट फॉर यू म्हणून ज्वेलरी वगैरे आहे. त्यानंतर इथे साडीज आहेत का काकी? कोणत्या साडीज आहेत? सगळ्या टाईपचे. ओके. कितीपासून स्टार्ट होते? माझ्याकडे 400 पासून ते 2,000. 12 तारखेपर्यंत आहे ना? 12 तारखेपर्यंत कोणाला पाहिजे असेल तर भेट देऊ शकता. पुढे आल्यानंतर आपण बघू शकतो नक्षत्र म्हणून ब्रँड आहे. काय सर आपल्याकडे? बेड कवर्स आहेत. ओके. बेड्स आहेत. डबल बेडशीट्स आहेत. पिलो कवर्स वगैरे. डबल बेडशीट आहेत. तोरणस आहेत आणि कुशन कवर्स आहेत. ओके. कुशन कवर्स आहेत आणि बेडशीट्स वगैरे आहेत. दुवर आहे अनवर उडायचे. आणि ते काय आहे सर? बेडशीट आहे का? बेडशीट. ओके. ते हँडमेड तोरण खण तोरण म्हणतात ना. खणाचे बनवलेले तोरण आहे. दरवाजा आणि हे देवाराला. देवारा. ओके. थँक्यू.
त्यानंतर इथे आपण पुढे बघू शकतो की टॉप्स आहेत लेडीजचे. काही कितीपासून आहेत टॉप्स? 650 आणि 950 750 आणि 950. 950 आणि साईज आहे स्मॉल पासून सगळ्या साईज आपल्याला यांच्याकडे भेटू शकतात. 4XL, 5XL. ओके. इथे आपल्याला टपरवेअरचे डबे वगैरे आहे. त्या ताईंकडे आपल्याला टपरवेअरचे सगळे डबे, बॉटल्स आणि किचनमध्ये लागणारे किचनवेअर्स वगैरे सगळं बघायला भेटू शकतं. इथे आपल्याला गाऊन्स वगैरे बघायला भेटू शकतात. इथे आपण बघू शकतो की इथे सेल्फी पॉईंट्ससाठी बनवलेल्या डिझाईन्स आहेत. इथे डिझाईन बनवलं आहे. त्यानंतर इथे फ्लॉवर्सचं डिझाईन आहे. हे पण सेल्फी पॉईंट आहे. त्यानंतर पाठी आपण जसं आधी बघितलं की सूप आणि कळशा आणि टोपलीचं जे खालचं आवरण असतं त्याने ते सगळं डिझाईन बनवलं आहे. त्यानंतर इथे एक छानसा झोपाळा आहे जिथे आपण फोटो वगैरे काढू शकतो. आता आपण रवींद्र नाट्य मंदिरमधून आनंद यात्री महिला कला उत्सव जो होता तो बघून निघालो आहे. खूप छान आहे. म्हणजे स्पेशली महिलांसाठी किंवा जनरल पब्लिकसाठी ठेवलेलं सगळं आर्ट्स आणि छोटे छोटे उद्योग आहेत. तर तुम्ही नक्की 12 तारखेपर्यंत आहे रवींद्र नाट्य मंदिरमध्ये. तर तुम्ही नक्की भेट द्या आणि तुमचे जे अनुभव असतील ते तुम्ही आम्हाला या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अजून काही तुमच्याकडे सजेशन असतील जे आम्ही कवर करू शकतो या व्हिडिओमध्ये तर तेही आम्हाला या व्हिडिओच्या सजेशन बॉक्समध्ये नक्की कळवा. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक आणि शेअर करा आणि आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. थँक्यू फॉर